हाय हाय. नमस्कार नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले स्वर आणि आता आपण बघणार आहोत व्यंजन. क क क कमळ. क क कमळ. ख ख ख ख खडू खडू. ग ग ग ग गवत ग. घ घ घ घर घर. ञ वाङ्मय वाङ्मय. च च च चमचा चमचा. छ छ छ छत्री छत्री. ज ज ज जहाज जहाज. झ झ झ झबला झबला. ञ ञ त त त त तलवार तलवार. थ थ थ थ थवा थवा. द द द द दरवाजा दरवाजा. ध ध ध ध धनुष्य धनुष्य. न न न न नळण नळण. ट ट ट ट टरबूज टरबूज. ठ ठ ठ ठ ठसा ठसा. ड ड ड ड डमरू डमरू. ढ ढ ढ ढग ढग. न न न न बाण. ये. प प प प पतंग पतंग. फ फ फ फ फणस फणस. ब ब ब बदक ब ब बदक. भ भ भ भ भाजी भाजी. म म म म मगर मगर. य य य य यज्ञ यज्ञ. र र र र रथ र र रथ. ल
ल ल ल लसूण लसूण व व व व वजन श श श श शहामृग शहामृग श ष षटकोन ष षटकोन स ससा ससा ह हत्ती हत्ती ळ बाळ बाळ क्ष क्षत्रिय क्षत्रिय ज्ञ ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर बाय बाय बाय